नमस्कार, माझ्या प्रिय पॉवर इंजिनियर बंधूंनो आणि पॉवर वर्कर बंधूंनो, ह्या फोटोची रोहित्र पेटीची फ्युजेसची कंडिशन कृपया पहा. केबलची एंट्री पेटीमध्ये झाली ती पहा. कोणतंही ग्लँड मला वाटतं केबल एंट्रीकरता वापरलं नाही. आणि हा फोटो जरी मागील वर्षीचा असला तरी आजही फील्डमध्ये अशा अनेक रोहित्र पेटी दिसतील. या रोहित्र पेटीची कंडिशन अशी होण्यामागे भरपूर कारणं सांगितल्या जातात, पण कारणं सांगून वीज अपघात टळत नाही. आणि जेव्हा एखादा शेतकऱ्याचं पीक अगदी डोलावर असते आणि नेमकाच त्यावेळेस डीओ गेलेला असतो किंवा याच्यातला फ्यूज गेलेला असतो, शेतकरी लाईनमन येण्याची वाट बिलकुल पाहू शकत नाही. कारण त्याच्या डोलणाऱ्या पिकासोबत त्याची स्वप्न डोलत असतात आणि जेवढा पाण्याला उशीर होईल तेवढी पिकं जशी जशी सुकतात तशी तशी त्याची स्वप्न सुकतात. तो हवालदिल होतो आणि मग जीवावर उदार होऊन रात्र असो की दिवस असो, अशा परिस्थितीत जर त्याला रोहित्र पेटीचा फ्यूज टाकता आला तर टाकतो, नाही आला तर मग इकडे तिकडे अंदाज घेऊन रात्र असो काही असो डीपीवर चढतो आणि डीओ टाकता टाकता जर लाईन चालू असली तर फ्लॅशवर होऊन फेकल्या जातो, मृत्यूमुखी पडतो. आणि अशा परिस्थितीत त्या डोलणाऱ्या पिकासोबत त्याची जी स्वप्न डोलत असा शेतकऱ्याची, त्याला या अशा शेतात अंधाऱ्या रात्री कोणीही अडवू शकत नाही. आणि ही अशी जी रोहित्र पेटी कंडिशन होते याला प्रामुख्याने जे काही हंगामात वीज पंप असतात त्याच्या लोडिंगवर कुठलंही कुणाचंही कंट्रोल नसते. वास्तविक पाहता प्रत्येक ग्राहकाचा दरवर्षी लोड तपासणे बंधनकारक आहे आणि त्या रोहित्रवर विदिन कपॅसिटी लोड राहील याची काळजी घेणं ही कंपनीची जबाबदारी आहे. नुसता शेतकऱ्यांना लोड देऊन फायदा नाही. मला वाटतं या विषयावर भरपूर बोलण्यासारखं आहे. कायदे कानूनही भरपूर आहेत आणि काय काय भंग झालं, काय काय नाही भंग झालं याचा आपल्याला माहिती पाहिजे असेल तर मला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा माझं लेक्चर घेऊ शकता. आणि मला वाटतं सर्व संबंधितांना माझी विनंती की रोहित्र पेटीची अशी कंडिशन होऊ देऊ नये. कारण शेतीसाठी दोन फार मोठी शेतीची कवच कुंडलं आहेत, एक फ्यूज आणि दुसरं अर्थिंग. आणि दोन्ही बाबतीतसुद्धा आज घडीला अतिशय दुर्लक्ष झालेलं आहे. थोडक्यात विजेची शक्ती पूर्ण काढून घेतल्यासारखी आहे आणि मला वाटतं हे सर्व नेटवर्क पूर्णपणे सर्व संबंधितासाठी मृत्यू सापळा बनलेला आहे. आणि या मृत्यूच्या सापळ्यात पहिला अडकतो शेतकरी भाऊ.
मला वाटतं ही परिस्थिती बरोबर नाही आहे. संबंधितांनी कृपया लक्ष देऊन पूर्ण मेंटेनन्स CEA रेग्युलेशन 2010-2011 याच्या अंडर प्रोव्हिजन जे काही असेल ते वाचून संबंधित कोडप्रमाणे डेंजर फ्री रोहित्रपेटी ठेवावी, पूर्ण नेटवर्क ठेवावं, जेणेकरून कुठलाही शेतकरी किंवा कामगार वीज अपघातात बळी पडणार नाही, कारण त्यांचे जीवन अमूल्य आहे, ती परमेश्वराची देण आहे. मला वाटतं मी आपला भार वेळ घेतला, सॉरी, धन्यवाद. मायसेल रामदास खंडागळे, रिटायर्ड चीफ इंजिनियर NSCP, नॅशनल सेफ्टी कौन्सिल मेंबर. अँड काइंडली शेअर धीस व्हिडिओ विथ ऑल युअर कॉन्टॅक्ट सो दॅट माय मेसेज ऑफ इम्पॉर्टन्स ऑफ मेंटेनन्स ऑफ रोहित्र पेटी इज कन्व्हेड टू ऑल. अँड काइंडली सबस्क्राईब टू माय सच टेक्नो लीगल and informative viewers and press icon button bell so that you can get notification of such informative viewers. Thank you. Namaskar again.